माझं ग्रॅज्युएशन हे RTML नागपूर युनिव्हर्सिटी इथून 2020मध्ये पूर्ण झालं. त्याच्यानंतर मी जॉबच्या शोधात होतो, पण मला योग्य तो जॉब मिळत नव्हता. माझी इच्छा हे IT सेक्टरमध्ये जॉब करायची होती. त्याच्यानंतर माझ्या एका फ्रेंडने मला इव्हिजन टेक्नोसर्व्हरबद्दल सांगितले. त्याच्यानंतर मी तिथे इन्क्वायरी केली आणि त्याच्यानंतर मी तिथे ऑक्टोबर महिन्यामध्ये फास्ट ट्रॅक बॅचमध्ये ॲडमिशन घेतलं आणि आफ्टर द ॲडमिशन मला एका महिन्यातच जॉब मिळाला, तो पण चांगल्या CTC सोबत. आणि माझं आताच सिलेक्शन हे इम्पॅक्ट इन्फोटेक या कंपनीमध्ये झालं आहे विथ द पॅकेज ऑफ 3.12 LPA. थँक्यू.